Okay, so now we'll start the discussion regarding the methods of protection of metal from the corrosion. So today's our point of discussion is methods of protection of metal from the corrosion. Here in this lecture, we will discuss what are the different techniques, what are the different methods that we could use to prevent corrosion or to protect the metal from the corrosion. तर तो मेटल करोजन पासून कसा प्रोटेक्ट करायचा त्यासाठी काय आपण प्रिव्हेंटिव्ह आणि प्रोटेक्टिव्ह मेथड्स बघणार आहे. तर प्रिव्हेन्शन ऑफ करोजन म्हणजे काय की करोजन होऊ न देणे आणि प्रोटेक्टिव्ह मेथड म्हणजे काय की थोडंसं होतंय आणि त्याच्यानंतर मग आपल्याला स्टॉप करायचं तर त्याला पण आपण प्रोटेक्टिव्ह म्हणू शकतो. म्हणजेच काय की प्रोटेक्टिव्ह अँड प्रिव्हेन्शन these are the two similar type of the words. Okay, so already we know that in the last lecture we have discussed how the various parameters affects on the rate of the corrosion. There we have seen there are 5 parameters and which greatly affects on the rate of the corrosion. तर ते सगळे पॅरामीटर आपण डिस्कस केले. Then we have discussed how corrosion affects on the properties of the metal. म्हणजे काय की इफेक्ट ऑफ द corrosion on the metal. ऍक्च्युअली करोजन झाल्यामुळे मेटलला काय फरक पडतो, व्हॉट इफेक्ट्स ऑन दी मेटल. मग तिथं आपण एका जनरल वाक्यामध्ये जर सांगायचं गेलं तर काय असेल की कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टी ऑफ द मेटल गेट डिस्ट्रॉइड. म्हणजेच काय की मेकॅनिकल प्रॉपर्टी ऑफ द मेटल गेट डिस्ट्रॉइड व्हेन मेटल अंडरगोज करोजन. म्हणजे मेटलमध्ये जर करोजन झालं तर मेटलच्या मेकॅनिकल प्रॉपर्टी डिस्ट्रॉइज होतात. फॉर एक्झाम्पल त्याचे टेन्साइल स्ट्रेंथ, हार्डनेस, मॅलेबिलिटी, डक्टिलिटी. So all these are the mechanical properties of the metal, and this mechanical property of the metal get destroyed or it get just vanished. म्हणजे ते मेकॅनिकल प्रॉपर्टी काय होतात म्हणजे चेंज होतात आणि त्याच्यामुळे ऍक्च्युअली काय होतं मेटल गेट डिटेरिओरेट. म्हणजे मेटल थोडासा डिस्टर्ब होतो, डिके होतो मेटल आणि तो मेटल युजेबल फॉर्मॅटमध्ये राहत नाही. कारण मेकॅनिकल प्रॉपर्टी जर त्याच्या खराब झाल्या किंवा चेंज झाल्या तर वी कुड नॉट यूज दिस मेटल फॉर दी पर्टिक्युलर पर्पज. तुमचा जो पर्पज आहे तर त्या पर्पजसाठी तो मेटल जो आहे तो आपण यूज करू शकत नाही. तर तो एक त्याच्यातला मेन फंडामेंट आहे. लेटर ऑन वी हॅव सीन सम ट्रॅजेडीज विच वॉज हॅपन ड्यू टू द करोजन. काही अशा ट्रॅजेडी की करोजनमुळे त्या ट्रॅजेडी झाल्या. आपण एक भोपाल गॅस ट्रॅजेडी व्हेरी इंटरेस्टिंगली वी हॅव जस्ट डिस्कस द भोपाल गॅस ट्रॅजेडी. तर मिथिल आयसॅनाइड गॅस जो आहे तो तिथे लिकेज झाला होता. तर ती एक ट्रॅजेडी सुद्धा आपण एकदम व्यवस्थित मला वाटतं डिस्कस केली. सो नाऊ वी आर जस्ट कमिंग टू द लास्ट पॉइंट ऑफ दिस सब टॉपिक दॅट इज करोजन. तर या सब टॉपिक मधला शेवटचा पॉइंट आपण डिस्कस करतोय. अँड फ्रॉम द नेक्स्ट लेक्चर, फ्रॉम द टुमॉरोज लेक्चर वी आर गोइंग टू स्टार्ट द अनदर सब टॉपिक दॅट इज पॅसिव्हिटी. ठीक आहे, तोपर्यंत आपण आजच्या लेक्चरला काय करूया, वी विल जस्ट डिस्कस सम प्रोटेक्टिव्ह मेथड्स फॉर द करोजन ऑफ द मेटल. मेटलचं करोजन होऊ नये म्हणून काहीतरी प्रोटेक्टिव्ह मेथड्स आहेत आणि त्या प्रोटेक्टिव्ह मेथड्स कुठल्या आहेत ते थोडंसं आपण इथं काय करूया डिस्कस करूया. Okay, see, there are so many methods and some of the methods we are going to discuss in today's lecture. Okay, so very first method that we are going to discuss here, that is alloy formation. And I think that we know very well what is alloy. So alloy basically it is the mixture of two or more metals, and this mixture is made at the melting temperature of the metals. तर जे काही मेटल्स आहेत तर त्या मेटलच्या मेल्टिंग टेम्परेचरला, मेटल किंवा नॉन मेटल्स त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा असतात, तर त्याच्या मेल्टिंग टेम्परेचरला ते सगळे मेटल्स नेऊन एकमेकमध्ये मिक्स करतात आणि ते होमोजिनियस बनवतात आणि नंतर कूल करतात. तर तो ऍक्च्युअली मेटल बनवण्याची प्रोसेस, सॉरी अलॉय बनवण्याची प्रोसेस आहे. आता आपल्याला पण माहिती आहे की अलॉय हे खूप साऱ्या प्रकारचे अलॉय असतात. आपण पण खूप सारे अलॉयज बघितले. तर हे जे अलॉय फॉर्मेशन आहे ना, अलॉय फॉर्मेशन इज वन ऑफ द व्हेरी इंटरेस्टिंग, व्हेरी इम्पॉर्टंट मेथड फॉर द प्रिव्हेन्शन ऑफ करोजन ऑफ द मेटल. मेटलचं करोजन प्रिव्हेंट करायचं असेल तर अलॉय फॉर्मेशन करा मेटल्स, की जेणेकरून तो मेटल करोड होणार नाही. आता याचं जर सिंपल आणि एकदम आपल्याला फॅमिलियर असणारं एक्झाम्पल जर आपण बघायचं गेलो तर स्टेनलेस स्टील. वी नो स्टेनलेस स्टील, we are very much familiar with the stainless steel because whatever the home utensils we have in our home, so most of the metal or most of the utensils are made up from the stainless steel. तर ते स्टेनलेस स्टील पासून बनवलेले, बरोबर आहे का. आणि त्याच्यामुळे स्टेनलेस स्टील हे काय आहे, इट इज वन ऑफ द अलॉय. आणि आपल्याला माहिती आहे स्टेनलेस स्टील गंजतं का आपल्या घरामध्ये युटेन्सिल्स आहेत, गंजत नाही. आपण कितीतरी हाय टेम्परेचरला ते हीट करतो, बरेच वेगवेगळे त्याच्यामध्ये फूड कुकिंग करतो, पण आपल्याला ते गंजलेलं दिसत नाही. म्हणजे ते करोजन त्याचं होत नाही का. तर स्टेनलेस स्टील इज अलॉय. बेसिकली हा अलॉय आहे
तर ह्याच्यामध्ये क्रोमियम असतं 16 to 20% मध्ये, निकेल पण असतं 8 to 12% मध्ये, आणि कार्बनचं पर्सेंटेज असतं 0.05 to the 0.15%. Again, there is some manganese also, that is 0.05%. In silicon also 0.05%, and rest of percentage is iron. म्हणजे दिस इज अ कंपोजिशन ऑफ द स्टेनलेस स्टील. म्हणजे अराउंड तिथं किती एक 70% आयर्न आहे, आणि 30% मध्ये क्रोमियम, निकेल, कार्बन, मॅंगनीज इज देअर, सिलिकॉन इज देअर. आणि हा स्टेनलेस स्टीलचा ऍक्च्युअली अलॉय आहे. आणि आपल्याला माहिती आहे की स्टेनलेस स्टील डझंट करोड इन एनी कंडिशन. कुठल्याच कंडिशनला स्टेनलेस स्टील सहजासहजी करोड होत नाही. म्हणजे स्टेनलेस स्टील ऑल्सो प्लेज व्हेरी इम्पॉर्टंट रोल ॲज फार एज कन्सर्निंग द प्रिव्हेन्शन ऑफ द करोजन. तर त्याच्यानं आपण करोजन जे आहे ते बेसिकली प्रिव्हेंट करू शकतो. खूप मेथड्स आहेत. आता फक्त स्टेनलेस स्टीलचं अलॉय असं नाहीये. सो वी कॅन मेक द डिफरंट टाइप ऑफ द अलॉयज. तुम्हाला मला वाटतं लास्ट सेमेस्टरला टॉपिक झाला आयर्न आणि स्टील. त्याच्यामध्ये आपण बघितलं की खूप वेगवेगळ्या प्रकारचे अलॉयज आहेत. सगळ्या प्रकारचे अलॉयज तुम्हाला बनवायला येतात, आणि प्रत्येक अलॉयचं जे फंक्शन आहे किंवा त्याचं कॅरेक्टरिस्टिक आहे ते वेगळं आहे, आणि एका विशिष्ट पर्पजसाठी ते अलॉय जे आहेत ते बेसिकली बनवले जातात. ठीक आहे. सो देन द नेक्स्ट मेथड ऑफ द प्रोटेक्शन ऑफ करोजन इज द रिमूव्हल ऑफ एन इम्प्युरिटी. पाठीमागं पण मी सांगितलं की मेटलमध्ये इम्प्युरिटी रिमूव्ह करायच्या, कारण का तर प्युअर मेटल हे कमी करोड होतात. म्हणजे प्युअर मेटल करोड्स हार्डली, बट अनप्युअर मेटल्स करोड्स फास्ट. अनप्युअर मेटल जे आहेत त्याचं करोजन जास्त होतं, आणि त्याच्यामुळे इम्प्युरिटीज रिमूव्ह करा असं म्हणते. का? आफ्टर रिमूव्हिंग द इम्प्युरिटी वी कॅन प्रिव्हेंट द करोजन. तर करोजन जे आहे ना ते आपण थोड्याफार प्रमाणावरती प्रिव्हेंट करू शकतो. ठीक आहे. तर इम्प्युरिटी रिमूव्ह करायच्या तर ते कुठल्या करायच्या हा पण एक प्रश्न आहे. त्याच्याविषयी पण मला वाटतं मी लास्ट टाइमला डिस्कस केले तुमच्या बरोबर. तर कुठल्या इम्प्युरिटी रिमूव्ह करा म्हणते, तर रिमूव्ह इम्प्युरिटीज फ्रॉम द मेटल which are in the lower position in the electrochemical series, which are in the lower position in the electrochemical series. म्हणजे इलेक्ट्रोकेमिकल सिरीज मध्ये खालच्या भागामध्ये असणारे जे एलिमेंट्स आहेत, सो जस्ट रिमूव्ह दीज एलिमेंट्स फ्रॉम द मेटल. कशा प्रकारचे जर इम्प्युरिटी मेटलमध्ये असल्या तर ते रिमूव्ह करा. म्हणजे कुठला? इफ मेटल कंटेन्स कॉपर इम्प्युरिटी, गोल्ड इम्प्युरिटी, और सिल्वर इम्प्युरिटी, प्लॅटिनम इम्प्युरिटी, सो सच इम्प्युरिटीज वी शुड हॅव टू रिमूव्ह. कारण का? तर हे जे काही इम्प्युरिटीज आहेत की ज्या इलेक्ट्रोकेमिकल सिरीज मध्ये लोअर साईडला आहेत, तर दीज इम्प्युरिटीज आर लेस ऍक्टिव्ह इम्प्युरिटीज, अँड दीज इम्प्युरिटीज ऍक्ट ॲज कॅथोड. आणि ते कॅथोड म्हणून ऍक्ट झाल्यामुळे तुमचा मेटल हा अॅनोड म्हणून ऍक्ट होतो, आणि आपल्याला माहिती आहे की जो अॅनोड म्हणून ऍक्ट होतो तो करोजन होतो, त्याचं करोजन होतं, किंवा दॅट मेटल अंडरगोज करोजन. तर त्याचं करोजन बेसिकली होतं, आणि त्याच्यामुळे काय रिकमेंड केले? रिमूव्ह इम्प्युरिटीज ऑफ द लोअर पोझिशन इन द इलेक्ट्रोकेमिकल series because these impurities acts as a cathode and it initiates the corrosion of the actual metal. तुमचा जो मेटल आहे तर त्या मेटलचं करोजन इनिशिएट करतं, कारण तुमची इम्प्युरिटी कॅथोड म्हणून काम करते, आणि त्यामुळे तुमचा जो मेटल आहे सो द मेटल विल गेट anode, or the metal will work as a anode, and oxidation of the metal will get start and metal undergoes corrosion. आणि त्याच्यामुळे काय? It is recommended to remove the impurity which are in the lower position in the electrochemical series. So now the next one, that is a polishing of the metal surface. Simple आहे, माहिती आहे आपल्याला. polishing of metal surface. तर polishing करायचं म्हणजे काय? We know that when we polish the metal surface, then metal surface becomes shiny, okay, and it becomes smooth. माहिती आहे आपल्याला. कुठल्याही पॉलिश पेपर जर आपण मेटल जर आपण रब केला तर काय होतं? मेटल सरफेस बिकम शाईन आणि इट बिकम स्मूथ. आणि स्मूथ झाल्यामुळे काय होतं? तर बेसिकली बघा, मेटलच्या सरफेसवरती काही कॅव्हिटीज आणि क्रॅनीज असतात, म्हणजे लहान लहान कुठेतरी क्रॅक पडलेले असतात किंवा छोटे छोटे छिद्र असतात मेटलच्या सरफेसवर. आणि मग काय होतं? ते जे जे लहान लहान छिद्र आहेत, छोटे पोर्स आहेत, त्याच्यामध्ये मॉइश्चरची फिल्म तयार होऊन तिथं ऍक्च्युअली करोजनची जी प्रोसेस आहे ती इनिशिएट होते. आणि त्याच्यामुळे काय सांगतंय की पॉलिश द मेटल. सो आफ्टर पॉलिशिंग द मेटल, मेटल विल बिकम स्मूथ अँड ऑल द कॅव्हिटीज अँड क्रॅनीज दॅट विल गेट व्हॅनिश. तर ते कॅव्हिटीज आणि क्रॅनीज जे आहेत तर ते आपण तिथून काढू शकतो. क्रॅनीज म्हणजे काय? तर छोटे छोटे काय असेल की चिरा पडलेले असतात, तर त्याला आपण क्रॅनीज असं म्हणतो. तर आणि कॅव्हिटीज काय की लहान लहान पोर्स वगैरे तिथं असतात. आणि जर आपण सरफेस जर क्लीन केला रब पेपर घेऊन, तर काय होतं की जनरली सरफेस बिकम पॉलिश्ड आणि वी कॅन प्रिव्हेंट द करोजन. का? तर surface contains some cavities and crannies which acts as anode and corrosion gets start, and after polishing the surface these crannies and the cavities we could remove. तर ते काढून टाकू शकतो, आणि त्यामुळे करोजन जे आहे ते बेसिकली प्रिव्हेंट होऊ शकतं. ठीक आहे. सो द नेक्स्ट वन इज द रिमूव्हल ऑफ स्ट्रेन. स्ट्रेन इन द सेन्स काय?
की हा मेटलच्या आतमध्ये असणारा ताण आहे, मेटलच्या स्ट्रक्चरमध्ये असणारा जो ताण आहे, तर त्याला आपण ऍक्च्युअली काय म्हणतो की स्ट्रेन असं म्हणतो. सो वी नो दॅट वी कॅन गिव्ह द डिफरंट ट्रीटमेंट टू द मेटल्स. हिट ट्रीटमेंट देतो आपण मेटलला, त्याच्यातले जे आतले स्ट्रेन्स आहेत ते काढायला. स्ट्रेन्स म्हणजे काय की आत मेटलमध्ये काहीतरी स्ट्रक्चरल लॅटाईस मध्ये काहीतरी थोडासा चेंज असेल तर किंवा आतमध्ये एखादी वॉइड्स राहिले असतील, थोडे छोटे छोटे गॅप असतील, तर त्याच्यामुळे मेटलमध्ये एक स्ट्रेन येतो. आणि जे काही स्ट्रेन्ड मेटल आहेत किंवा द मेटल्स विच आर हॅव्हिंग अ स्ट्रेन, देन these metals corrode फास्टली. ज्याच्यामध्ये स्ट्रेन आहे तर ते स्ट्रेनचा पार्ट आहे तो एनोड म्हणून काम करतो आणि मग गंजण्याची प्रोसेस जी आहे ती सुरू होते. म्हणजे थोडक्यात एक प्रकारचा ताण असतो, तणाव असतो त्या मेटलवरती, तर तो रिमूव्ह करायचा. तर तो कसा रिमूव्ह करू शकतो आपण? बाय गिव्हिंग सम हीट ट्रीटमेंट्स टू द मेटल. आपल्याला माहिती आहे अॅनिलिंग वगैरे अशी हीट ट्रीटमेंट्स आहेत. हीट ट्रीटमेंट म्हणजे की मेटल वी शुड हॅव टू हीट अंडर सर्टन टेम्परेचर और अप टू द सर्टन टेम्परेचर अँड देन वी आर कूलिंग दिस मेटल बाय सम टेक्निक्स. म्हणजे कधी कधी नॅचरल कूलिंग करतो, कधी क्विंचिंग करून कूलिंग करतो. आणि याच्यानं मग काय होतं की मेटलला आपण हीट ट्रीटमेंट देतो. आणि या हीट ट्रीटमेंटमुळे काय होतं, मेटलच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत, सम प्रॉपर्टीज ऑफ द मेटल गेट चेंज. आणि त्या प्रॉपर्टी मेटलच्या चेंज झाल्यामुळे काय होतं की बऱ्यापैकी जो मेटलवरचा जो स्ट्रेन आहे तर तो स्ट्रेन कमी होतो. आणि तो स्ट्रेन जर मेटलवरचा कमी झाला तर ऑटोमॅटिकली काय होऊ शकतं, तर तुमचं जे करोजन आहे तो करोजनचा रेट जो आहे तो बेसिकली कमी होऊ शकतो. Then the next one is the formation of the oxide film. Easily बऱ्यापैकी आपल्याला माहिती की ऑक्साइड फिल्म्स आर स्टेबल अँड दिस फिल्म्स ऑलवेज फॉर्म ऑन द सर्फेस ऑफ द मेटल. आणि ऑक्साइड फिल्म स्टेबल असल्यामुळे काय होतं, इट कॅन प्रोटेक्ट द करोजन. कारण सरफेसच्या भोवती जर ऑक्साईडची फिल्म तयार झाली तर काय होतं, जे काही ऍटमॉस्फेरिक मॉइश्चर आहे तर ते मॉइश्चर त्या मेटलला कॉन्टॅक्टमध्येच येणार नाही. आणि ऍटमॉस्फेरिक मॉइश्चर मेटलला कॉन्टॅक्टमध्ये न आल्यामुळे ऑक्सिडेशन होणं वगैरे हा पार्ट जो आहे तो सगळा काय होतो, जागेवरती थांबतो. आणि त्याच्यामुळे काय की अल्युमिनियम असेल किंवा झिंक असेल, निकेल असेल, टीन असेल, क्रोमियम असेल, सो दीज मेटल्स फॉर्म्स इनसोल्युबल ऑक्साइड फिल्म ऑन देअर सरफेस. इनसोल्युबल म्हणजे एकदम स्ट्रॉंग ऑक्साइड फिल्म त्याच्या सरफेसवरती तयार होती. कुठल्या अल्युमिनियम, झिंक असेल, टीन असेल, निकेल असेल, क्रोमियम असेल, तर या मेटलच्या सरफेसवरती जी काही ऑक्साइड फिल्म तयार होती ती अगदी स्टेबल ऑक्साइड फिल्म तयार होती. आणि ते ऑक्साइड फिल्म स्टेबल असल्यामुळं वातावरणातल्या कुठल्याही गोष्टीचा त्याच्यावरती फरक पडत नाही. इनसोल्युबल ऑक्साइड फिल्म तयार होते. आणि त्याच्यामुळे ते जे मेटल आहेत ते लवकर करोड होत नाहीत. का? ड्यू टू द फॉर्मेशन ऑफ इनसोल्युबल ऑक्साइड फिल्म ऑन देअर सरफेस. ठीक आहे, तर हे ऑक्सिडेशन करायचं मेटलच्या सरफेसवरती, म्हणजेच फॉर्म दी ऑक्साइड फिल्म ऑन दी सरफेस ऑफ मेटल सो दॅट मेटल कॅन प्रोटेक्ट फ्रॉम दी करोजन. तर ते करोजन तिथं प्रोटेक्ट होऊ शकतो. So again, just like oxide film formation, we can form the film of the phosphate also. Just give the phosphate coating on the surface of the metal. तर मेटलच्या सरफेसवरती फॉस्फेटचं कोटिंग द्यायचं, म्हणजे फेरिक फॉस्फेटची वगैरे अशी एक फिल्म तयार करायची. कशी तयार करता येते ती, तर फॉस्फरिक ऍसिडच्या सोल्युशन मध्ये तुमचा मेटल डीप करायचा, सो दॅट फॉस्फॉरिक ऍसिडचा जो लेअर आहे तर तो लेअर मेटलच्या भोवती तयार होईल आणि त्याच्यानंतर तिचं फॉस्फेटमध्ये कन्व्हर्जन होईल आणि एक फॉस्फेटची जी फिल्म आहे तर ती मेटलच्या भोवती तयार होईल. जसं ऑक्साइड फिल्म मेटलला प्रोटेक्ट करते, सिमिलरली द फॉस्फेट फिल्म ऑल्सो प्रोटेक्ट टू द मेटल. तर ती पण मेटलला बेसिकली काय करू शकते, प्रोटेक्ट करू शकते. ठीक आहे, तर जनरली डिपिंग ऑफ द आयर्न इन द फॉस्फरिक ऍसिड ही फॅमिलियर टेक्निक आहे बघा. when we dip the iron in the phosphoric acid, ferric phosphate film will get form on the surface of the metal. म्हणजे सपोज वी हॅव वन जस्ट मेटल शीट आणि मग इकडे आपल्याकडे एक फॉस्फरिक ऍसिडचं सोल्युशन आहे. जस्ट डिप दिस मेटल इन द फॉस्फरिक ऍसिड, then you will just find the film of the ferric sulfate gets ferric phosphate gets formed on the surface of the metal. अशी मेटलच्या सरफेस वरती फेरिक फॉस्फेटची फिल्म तयार होते आणि तो जे फेरिक फॉस्फेट आहे इट प्रोटेक्ट्स द मेटल फ्रॉम दी फर्दर करोजन. तर ते मेटलचं ऍक्च्युअली प्रोटेक्शन करतं करोजन न होऊ देण्यापासून. ओके, सो देन द नेक्स्ट टेक्निक इज द इलेक्ट्रोप्लेटिंग. सो इट इज ऑल्सो व्हेरी फॅमिलियर थिंग, सो दॅट वी नो व्हेरी वेल. इलेक्ट्रोप्लेटिंग काय? प्लेटिंग ऑफ द मेटल बाय इलेक्ट्रोलिसिस प्रोसेस. एका मेटलवर दुसऱ्या मेटलचं कोटिंग करायचं इलेक्ट्रोलिसिस प्रोसेसनं. आता इलेक्ट्रोप्लेटिंग मेथडनं कोटिंग जनरली कोणाचं करतात, तर नोबेल मेटल किंवा मोर इलेक्ट्रो पॉझिटिव्ह एलिमेंट्स आर कोटेड ऑन दी सरफेस. म्हणजेच काय की मेटल्स विच आर प्रेझेंट इन द लोअर पोझिशन इन द इलेक्ट्रोकेमिकल सिरीज. इलेक्ट्रोकेमिकल सिरीज मध्ये खालच्या भागातले मेटल जे आहेत त्याचं कोटिंग ऍक्च्युअली तुमचा जो मेटल तुम्हाला ज्याच्यावरती कोटिंग करायचं आहे त्याच्यावरती कोटिंग कोणाचं करायचं, लोअर पोझिशन मेटलचं करायचं. म्हणजे समजा आयर्न पीस आहे तुमच्याकडे, तर त्या आयर्न पीस वरती कोटिंग कोणाचं करायचं, जस्ट कोट द कॉपर, अदरवाइज कोट द गोल्ड, कोट द सिल्वर ऑन द सरफेस ऑफ द
आयर्न सो दॅट सरफेस ऑफ आयर्न विल गेट प्रोटेक्टेड. पण आता इथे एक प्रॉब्लेम आहे बघा. सपोज दिस इज आयर्न, ओके, आणि हा आयर्नचा सरफेस आहे आणि याच्यावरती आपण काय केलं की समजा गोल्डचं कोटिंग केलं. सपोज वी हॅव कोटेड द गोल्ड ऑन दी सरफेस ऑफ आयर्न. गोल्ड काय हो, इट इज मोर इलेक्ट्रोपॉझिटिव्ह मेटल आणि हा नोबेल मेटल आहे थोडक्यात, आणि याला काय म्हणू शकतो आपण, लेस रिएक्टिव्ह मेटल आहे आणि त्यामुळे गोल्ड कॅथोड म्हणून काम करतो, बरोबर. आणि समजा काय झालं की इथं कुठं स्क्रॅचेस पडले गोल्डला, सपोज आता या ठिकाणी मग कुठतर असे गोल्डला स्क्रॅचेस पडले, असा इथे कुठतर स्क्रॅच पडला किंवा इकडच्या भागामध्ये असं स्क्रॅच पडला, तर स्क्रॅच पडल्यामुळे काय होतं बघा, आतला जो मेटल आहे तो ओपन होतो आणि मग काय होतं की तुम्ही जो कोटिंग केलेला मेटल आहे तो कॅथोड म्हणून काम करतो आणि तुमचा आतला जो मेटल आहे तो ॲनोड म्हणून काम करतो आणि आतला मेटल गंजायला सुरुवात होती. त्याच्यामुळे इलेक्ट्रोप्लेटिंग जरी केलं तरी आपण एक गोष्ट आपण कायम प्रिव्हेंट करायला पाहिजे की देर शुड नॉट बी एनी स्क्रॅचेस ऑन दी कोटिंग. ते जे कोटिंग झाले त्या कोटिंगला कुठेही स्क्रॅचेस नको, कारण कोटिंगला जर स्क्रॅचेस पडले तर तुमचा आतला जो मेटल आहे तो गंजायला सुरुवात होती. ठीक आहे, तर हे झालं कॅथोड कोटिंग म्हणतो आपण याला. समटाइम्स वी कॅन कोट द ॲनोड ऑल्सो, म्हणजे ॲनोड कोटिंग सुद्धा करता येतं. तर ॲनोड कोटिंग करायचं म्हणजे काय की कोटिंग ऑफ द झिंक ऑन दी सरफेस ऑफ दी आयर्न. आयर्नच्या सरफेसवरती झिंकचं कोटिंग करायचं, आयर्नच्या सरफेसवरती झिंकचं कोटिंग करा. आता इथं पण प्रॉब्लेम कसा आहे बघा, इथं सुद्धा जर स्क्रॅच पडला तर तुमचा आयर्न हा कॅथोड म्हणून काम करणार आणि झिंक हा आयर्नच्या वरती आहे इलेक्ट्रोकेमिकल सिरीज मध्ये, त्यामुळे आयर्न हा झिंक हा ॲनोड म्हणून काम करणार आणि मग गंजायला कोण सुरुवात होणार नो, झिंकच गंजायला सुरुवात होणार. म्हणजे झिंक विल करोड इफ देर आर स्क्रॅचेस. म्हणजे मी काय सांगतो बघा, जर कॅथोडिक कोटिंग केलं आणि तुमचा मेटल जर ॲनोडिक असेल तर स्क्रॅच पडला का तुमचा मेटल गंजणार आहे. ओके, इफ यू कोटेड ॲनोडिक सबस्टन्स और ॲनोडिक मेटल, म्हणजे झिंक जर कोट केलं आणि तुमचा जो मेटल आहे तर तो कॅथोड म्हणून जर काम करत असेल आणि जर स्क्रॅच पडला तर काय होईल, तुमचा मेटल कॅथोड म्हणून काम करणार आणि वरतून तुम्ही जे काही कोटिंग केलेलं आहे ॲनोडिक सबस्टन्स तर ते ॲनोड असणार आणि ऍक्च्युअली गंजणार कोण, कोटिंग गंजणार. म्हणजे तुम्ही ठरवा आता कोटिंग कुठलं करायचं, कुठलं कोटिंग चांगलं. बघा मी काय म्हटलं बघा, कॅथोडिक कोटिंग म्हणजे काय की लेस रिएक्टिव्ह मेटल वरून कोटिंग करायचं, त्याला जर स्क्रॅच काढणार आतला मेटल तुमचा गंज जेवढा ओपन आहे तेवढाच गंजणार आहे, सगळा गंजणार नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर ॲनोडिक कोटिंग जर तुम्ही केलं आणि जर स्क्रॅच पडला तर सगळंचे सगळं कोटिंगच खराब होतं. त्यामुळे ॲनोडिक कोटिंग करायला थोडंसं काय की जरासं म्हणजे लोक जास्त करत नाहीत का, तर ॲनोडिक कोटिंग जर केलं तर अख्खच्या अख्खं कोटिंग खराब होण्याचे चान्सेस जे आहेत ते बेसिकली जास्त असतात. आणि त्याच्यामुळं आता पण अजून काही ठिकाणी असं पण सांगितलं की इट इज बेटर टू कोट मेटल बाय द मोर ऍक्टिव्ह मेटल, म्हणजेच काय की ॲनोडिक कोटिंगच करा. का तर ॲनोडिक कोटिंग मुळे तुमचा मेटल जो आहे तो प्रिव्हेंट होतो. वरचं कोटिंग गंजतं पण मेटल प्रिव्हेंट होतं आणि तुमचा मेटल जर कॉस्टली असेल किंवा स्ट्रक्चर जर तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं असेल तर कोटिंग गंजे नका. कोटिंग आपण नंतर थोड्या दिवसांनी बदलू शकतो, स्ट्रक्चर बदलायचं म्हणजे तर अवघड होतं. आणि त्याच्यामुळे ॲनोडिक कोटिंग हे थोडक्यात काय की सजेस्ट केले. का सजेस्ट केले, तर ॲनोडिक कोटिंगमुळे तुमचं जे स्ट्रक्चर आहे ते प्रिव्हेंट होतं पण कोटिंग खराब होतं. पण कॅथोडिक कोटिंग मध्ये काय होतं, कोटिंग राहतं पण तुमचं स्ट्रक्चर खराब होतं. आणि जर आपल्याला स्ट्रक्चर वाचवायचं असेल तर इट इज रिकमेंडेड टू यूज ॲनोडिक कोटिंग, कारण स्क्रॅच पडल्यानंतर कोटिंग खराब होईल, कोटिंग तुम्ही काढून दुसरं देऊ शकता. पण स्ट्रक्चर जर फार मोठं असेल तर ते चेंज करायचं थोडंसं काय होतं, अवघड जातं. सो इट इज रिकमेंडेड टू यूज द ॲनोडिक कोटिंग रादर टू यूज द कॅथोडिक कोटिंग. Okay, so then the next, yes, okay, so the next one is the coating of metal by other methods. म्हणजे इलेक्ट्रोप्लेटिंग ही एक मेथड झाली कोटिंग करायची. त्याच्या व्यतिरिक्त अजून काही मेथड आहेत, तर त्यातली एक मेथड म्हणजे हॉट डिपिंग. हॉट डिपिंग म्हणजे काय हो, ज्या मेटलचं तुम्हाला कोटिंग करायचं आहे त्याचं लिक्विड बनवायचं, म्हणजे मेल्ट करायचा तो मेटल आणि ज्याच्यावरती कोटिंग करायचं तो मेटल डिप करायचा. सिंपल आहे हॉट डिपिंग. म्हणजे आपण कलर देताना पण अशा गोष्टी वापरतो, एखाद्या ऑब्जेक्टला कलर द्यायचा असेल तर ते ऑब्जेक्ट कलर मध्ये डिप करून बाजूला काढायची. सो ऑटोमॅटिकली ऑल दी पोर्शन ऑफ दिस ऑब्जेक्ट विल गेट कलर्ड. ठीक आहे, त्याच्यानंतर आणखीन एक मेथड आहे कोटिंगची, ती म्हणजे मेटल स्प्रेइंग. तर मेटल स्प्रेइंग म्हणजे जनरली काय असणार आहे की मेटल स्प्रेइंग मध्ये काय होते, मेटलचं मोल्टिंग करायचं म्हणजे मेल्टिंग करायचं मेटलला आणि मग त्याचं लिक्विड स्टेट मध्ये येईल आणि मग तो मेटल स्प्रे करायचा. जसं आपण पेंट स्प्रे करतो तसं मेटल स्प्रेइंग पण केलं. ओके, माझा आवाज येतोय का सगळ्यांना? जरासं मध्ये थोडं रिस्पॉन्स करत नव्हतं, आवाज येतोय ना? प्लीज गिव्ह मी युअर रिस्पॉन्स. हो सर. ठीक आहे मध्ये काहीतरी रिस्पॉन्स येत नव्हता.
ओके चालेल. तर मेटल स्प्रे करायचा. मेटल स्प्रे करायचं म्हणजे काय की मेटलला लिक्विड स्टेट मध्ये कन्वर्ट करायचं, म्हणजे मेटल मेल्ट करायचा आणि तो मेटल मग काय करायचा, तुम्ही काय करायचं दुसऱ्या मेटलवरती स्प्रे करायचा, म्हणजे कोटिंग करता येऊ शकते. ही एक कोटिंगची मेथड आहे. अगेन आता कोटिंग मध्ये आपण काय बघितलं, इलेक्ट्रोप्लेटिंग बघितलं किंवा मग हॉट टेपिंग टेक्निक बघितली, स्प्रेइंग टेक्निक बघितली. म्हणजे मेटलला मेटलवरती मेटलच कोटिंग ही टेक्निक झाली. म्हणजेच काय कोटिंग ऑफ मेटल बाय अदर मेटल, दुसऱ्या मेटलनं तो मेटल कोट करायचा. आता कोटिंग ऑफ द मेटल बाय अदर सबस्टन्सेस ही एक टेक्निक आहे. म्हणजे मेटलला मेटल न कोट करता दुसरं काहीतरी कोट करायचं. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण पेंट देतो, हे काय इट इज अ कोटिंग ऑफ मेटल, मेटलला कोटिंग करतो ना, पेंट देतो. किंवा फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये जर गेला तर तिथे जे रिएक्टर असतात त्या रिएक्टरच्या आतली बाजू ग्लास कोटिंग केलेलं असतं, म्हणजे आतल्या बाजूने ग्लासचा लेअर असतो आणि वरतून तुमचा ऍक्च्युअली मेटलचा जो लेअर आहे तो लेअर असतो. देन कोटिंग बाय द लॉकर्स, म्हणजे वॉर्निशचं जे कोटिंग आहे त्याचं पण कोटिंग असतं. समटाइम्स देर इज अ कोटिंग ऑफ ऍस्फॉल्ट, डांबर आहे त्याचं कोटिंग असतं, किंवा रेड लेड आहे, झिंक क्रोमेट आहे. तर अशा प्रकारचे जे कोटिंग आहेत ते पण वापरतात. काही ठिकाणी आपण ऑइल करतो ना, वंगण करतो. वंगण काय आहे, ते कोटिंगचाच एक ऍक्च्युअली प्रकार आहे. बऱ्याच ठिकाणी आपण ऑइल लावतो वरतून गंजोनी म्हणून, तर तो एक कोटिंगचा प्रकार आहे. देन वन मोर टेक्निक दॅट मेकिंग द मेटल कॅथोडिक. आता मेटल कधी गंजतो, व्हेन मेटल बिकम्स एनोडिक. ठीक आहे, मेटल एनोडिक झाला तर मेटल गंजतो. तर त्या मेटलला एनोडिक होऊच द्यायचं नाही, तो मेटल कॅथोडिकच ठेवायचा कायम. तर हे आपल्याला करता येतं. तर ते कसं करता येतं, बाय चेंजिंग द इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स ऑफ दी करोजन रिएक्शन. ती जी काही करोजन होणारी रिएक्शन आहे त्याचा इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्सची डायरेक्शन जर आपण चेंज केली तर एनोडिक मेटल आपण कॅथोडिक करू शकतो. आता बेसिकली बघा, जे काही करोजन रिएक्शन आहे त्याचा इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स जो आहे तो एकदम कमी आहे, आणि त्याच्यामुळे जर बाहेरून जर आपण एक्सटर्नल इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स जर लावला त्याच्यापेक्षा जास्त, त्या रिएक्शनचा जो जेवढा इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स आहे त्याच्यापेक्षा जर जास्त इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स जर आपण बाहेरून लावला एक्सटर्नली, तर काय होतं, तर जनरली अपोजिट डायरेक्शन लावल्यामुळे काय होईल की एनोडिक मेटल जो आहे सो दॅट विल बिकम कॅथोड अँड मेटल विल नॉट बी करोड. का, तर बाहेरच्या बाजून तुम्ही अपोजिट डायरेक्शन काय केलं, एक्सटर्नल ईएमएफ लावला आणि त्याच्यामुळे काय झालं की एनोडिक मेटलचं कन्व्हर्जन कॅथोड मध्ये झालं आणि त्याच्यामुळे मेटलचं जे करोजन आहे तर ते थांबलं. तर ही एक टेक्निक आहे. तर याला पण बऱ्याच वेळा आता जे काही पाईप्स आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल जमिनीतून गेलेले काही पाईप्स आहेत तर त्या पाईप गंजतात आणि त्या पाईप गंजू नये म्हणून मग त्याला काय केलं जातं की मॅग्नेशियमचं जे कोटिंग आहे तर ते दिलं जातं. त्याच्यानं बेसिकली काय होतं की तो पाईप जो आहे तो ऍक्च्युअली काय होतो, कॅथोड बनतो. ठीक आहे, तर तो एक त्याच्यामधला प्रकार आहे. म्हणजे ईएमएफ जो आहे तो ईएमएफ बेसिकली काय करायचं, चेंज करायचा, आणि ईएमएफ चेंज केला की जनरली तो प्रकार जो आहे तो होऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे एनोड बिकम्स कॅथोड बाय अप्लाइंग एक्सटर्नल ईएमएफ. एक्सटर्नल ईएमएफ अप्लाय केला तर एनोड हा कॅथोड होऊ शकतो. ठीक आहे, सो नाउ विल जस्ट लुक सम लास्ट टेक्निक्स. कंट्रोलिंग एक्सटर्नल कंडिशन्स, म्हणजे काही कंडिशन्स मेंटेन करून पण आपण करोजन जे आहे ते प्रिव्हेंट करू शकतो. आता कंडिशन मेंटेन करायचं म्हणजे काय हो, मेटल शुड नॉट बी ब्रॉट इन कॉन्टॅक्ट विथ ऍसिड. हा ऍसिडच्या कॉन्टॅक्ट मध्ये आणायचं नाही, कारण ऍसिडच्या वेपरच्या कॉन्टॅक्ट मध्ये जर तुमचा मेटल आला तर मेटल गेट करोड. मेटल शुड नॉट बी कॉन्टॅक्ट विथ द सॉइल, कारण सॉइल बरोबर कॉन्टॅक्ट आला तर सॉइल मध्ये काय असेल की जनरली मॉइश्चर असतं आणि त्याच्यामुळे करोजनची जी प्रोसेस आहे ती थोडीशी फास्ट होईल. मेटल शुड नॉट बी कॉन्टॅक्ट विथ इलेक्ट्रिक करंट, कारण इलेक्ट्रिक करंटच्या कॉन्टॅक्टमध्ये जर मेटल आणला तर मेटलचा ईएमएफ चेंज होतो आणि त्याच्यामुळे मेटल बऱ्याच वेळा एनोड म्हणून काम करू शकतो आणि मेटल हा गंजू शकतो. मेटल शुड नॉट बी कॉन्टॅक्ट विथ सर्क्युलेटिंग वॉटर, फ्लो करणारे जे वॉटर आहे तशा प्रकारच्या वॉटरमुळे पण काय होतं की मेटलचं जे करोजन जे आहे ते करोजन फास्ट होऊ शकतं. मेटल शुड नॉट बी कम इन कॉन्टॅक्ट विथ सी वॉटर, कारण सी वॉटरमध्ये साल्टचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे इलेक्ट्रोलाइटचं प्रमाण जास्त आहे, क्लोराईड वगैरे जास्त आहे. आणि क्लोराईड काय करतं, इट इनिशिएट्स द करोजन. करोजनचं स्पीड जे आहे किंवा करोजनचा जो रेट आहे ते वाढवायला क्लोराईड काय करतं, जनरली मदत करतं. त्याच्यामुळं सी वॉटर पासून पण आपल्याला ते मेटल जे आहे ते प्रिव्हेंट करावे लागतात. आता हे बघा, हे प्रत्येक ठिकाणी पॉसिबल नाही, पण जिथं जिथं शक्य आहे तिथं तुम्हाला काय करायचंय, मेटल काय करायचंय, शुड नॉट बी कम इन कॉन्टॅक्ट विथ ऍसिड, सॉइल, इलेक्ट्रिक करंट, सर्क्युलेटिंग वॉटर, सी वॉटर, तर याच्या कॉन्टॅक्ट मध्ये आणायचं नाही. अँड द लास्ट टेक्निक, यूज ऑफ सम इनहिबिटर्स. इनहिबिटर्स म्हणजे काय की विच कॅन प्रिव्हेंट द करोजन ऑफ द मेटल. मेटलचं करोजन प्रिव्हेंट करतील असे काही सबस्टन्सेस वापरायचे, म्हणजे क्युनोलिन असेल किंवा सायनाइड असेल किंवा पोटॅशियम क्रोमेट असेल, पोटॅशियम परटेक्नेट असेल. तर हे काय हो, दीज कंपाऊंड्स फॉर्म्स
थिन फिल्म ऑन दी सरफेस ऑफ दी मेटल. मेटलच्या सरफेसवरती एक थिन फिल्म तयार करतात आणि त्याच्यामुळे बेसिकली मेटलचं जे करोजन आहे तर ते करोजन काय होऊ शकतं, कमी होऊ शकतं. म्हणजेच काय की जनरली इथं काय करायचं, फॉर्म दी थिन फिल्म ऑफ द क्विनोलिन, सायनाइड, पोटॅशियम क्रोमेट और पोटॅशियम परटेक्नेट on the surface of the metal which can prevent the corrosion. Okay, so this is about all the preventive measures for the protection of corrosion. तर corrosion पासून प्रोटेक्ट करायचं किंवा काय म्हणू शकतो, फॉर द प्रोटेक्शन ऑफ मेटल फ्रॉम द corrosion. So means by using one and other metals from one and other methods from these we can protect the metal from the corrosion. तर मेटलचं corrosion जे आहे ते आपण बेसिकली काय करू शकतो, प्रोटेक्ट करू शकतो. So this is all about whatever the discussion regarding the corrosion. तर हे सगळं आपण आता जे बघितलं ना ते पहिला सब टॉपिक जो आहे तो corrosion त्याच्या संदर्भात बघितलं. In the tomorrow's lecture we'll discuss some aspects regarding the passivity. तर पॅसिव्हिटी म्हणजे नक्की काय, त्याचं प्रिन्सिपल काय आहे, त्याची थिअरी काय आहे आणि मग पॅसिव्हिटीचा काय यूज होतो, तर ते आपण थोडंसं काय करूया नेक्स्ट लेक्चरला डिस्कस करूया. We have 30 seconds. If you have any questions, you may ask your questions. Otherwise